आम्ही लेटेस्ट रविकाराक प्रेसिडेंट अपॉइंट केल्ले आसात आणि मुरमुगांव ब्लॉकान आणि ती एक बरी कार्यकर्ता आसा आणि ती विलिंगली आपूण म्हणून आयिल्ली आसा. ती जाणा काँग्रेसचे बॅकग्राऊंड काँग्रेस कशें आणि मुरमुगांव कॉन्स्टिट्युएन्सी इज ऑलवेज फॉर काँग्रेस. रिकॉर्ड काढून पळयलें मदीं 2 टर्म गेले जाल्यार तेच्या पयलीं हिस्ट्री पळयलें जाल्यार तुमी शेख हसन कालवास करा आणि तुमी संघटना घट करपाक आणि कॉन्स्टिट्युएन्सीचे लोक प्रेम वाडोवपा खातीर आमी आमची महिला प्रेसिडेंट केल्ली आसा, तशी युथानी प्रेसिडेंट अपॉइंट केल्ले आसा, ब्लॉक तयार जाल्ले आसा, बूथ कमिटीचें काम चलता आणि कार्यकर्ता आणि लोकांचे लोकमत आमच्या कडेन आसा काँग्रेसी कडेन आणि आमी मुरमुगांवान एक बरी टफ फायट दितले आणि पार्लमेंट इलेक्शनाक आमी इक्वल जातले अशें आमकां दिसता. कानाकोपऱ्यान आमी वयता, कॉन्स्टिट्युशन आमी ग्रिपान भोंवता लोकां वांगडा. वी कम टू नो दॅट डिफरंट थिंग्स आर हॅपनिंग इन प्रेझेंट सिच्युएशनान. पळोवंक गेल्यार की हांव पयलीं पासून एज अ काँग्रेसीक हांव खूब वर्क करतालें आनी फूल सपोर्ट आसलेलो म्हाजो. सो आजून पासून म्हाजो फूल काँग्रेसीकूच सपोर्ट आसा आनी फुडें पासून हांव फक्त काँग्रेसीकूच सपोर्ट करतालें अशें म्हणून हांव भितूर सरलां की काँग्रेसीक फुडें काडपा खातीर अशें इतलें सांगूंक शकता. मॅडम, महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी जो आदेश दिलेला आहे, काँग्रेसबरोबर युती केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. कारण उद्धवजींचा शब्द आहे तो. आणि माझी गोव्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे की यावेळेला सगळ्यांनी काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे. कारण बी जे पीला सपोर्ट देऊन बी जे पीने काय केलं आहे हे शिवसैनिकांना सुद्धा चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही काँग्रेसला यावेळेला पाठिंबा देणार शिवसैनिक.